नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये मी डॉक्टर राजकुमार अडकर MD ॲनाटॉमी आपल्या सर्व नीट ॲस्पिरंट्स व्ह्यूवर्स आणि होऊ घातलेल्या फ्युचर डॉक्टर्स यांचे हार्दिक स्वागत। आजचा जो विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा BAMS कॉलेजेसचा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजेसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो या संदर्भात अभ्यास करण्यासाठी आपण आलेलो आहे। पहिला मुद्दा आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं होतं की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आपला म्हणजे BAMSचा किती कट ऑफ असू शकतो। वास्तविक पाहता वर्षेवर BAMSचं व्हॅल्युएशन वाढत चाललेलं आहे। आयुर्वेदाकडे बघण्याचा थोडासा दृष्टिकोन बदलत चालला आहे। MBBS साठी फार मोठा ओढा असल्यामुळे मेरिट खूप हाय होत जातामुळं आणि एक वेळा दोन वेळा तीन वेळा रिपीट केल्यानंतर BAMSला जाण्याशिवाय पर्याय राहत नाही आणि काही वेळा अगदी मेरिट आपलं ग्रोथ होत नाही असं बसल्यानंतर सुद्धा आपल्याला BAMS साठी जावं लागतं आणि तो जो कट ऑफ 2021चा जो होता तो लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो आणि SML म्हणजे मी तुम्हाला आता जनरल आणि इतर सर्व कॅटेगरीचं पहिलं कॅटेगरी सांगेल, त्यानंतर त्याचे मार्क्स आणि त्यानंतर त्याचा SML 2020 मधले काय होता तो मी सांगतो। जनरल कॅन्डिडेटचा जो कट ऑफ होता तो BAMS सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा जो कट ऑफ होता तो 326 होता आणि 22,139 हा लास्ट कॅन्डिडेट होता, SML होता। SC कॅन्डिडेटसाठी 323, 22,368 एवढा त्याचा कट ऑफ होता। त्याचबरोबर ST कॅन्डिडेटसाठी 181 आणि 36,003 हा लास्ट कॅन्डिडेटचा SML होता। फिजे कॅन्डिडेटसाठी 324 आणि त्याचा जो SML होता तो 22,311। NT1 322, 22,427। NT2 326 आणि 22,163 एवढा त्याचा SML होता। NT3 326 आणि 22,151 एवढा त्याचा कट ऑफ होता। OBC कॅन्डिडेटसाठी 325 आणि 22,180 एवढा SML त्यांचा होता। त्याचबरोबर EWSचं या ठिकाणी काय आरक्षण नसतं। सर्व कॉलेजेसची फी दरम्यान 1,35,000 पासून ते 2,41,000 पर्यंत महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट मेडिकल सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची फीज आहे। याच्यामध्ये OBC आणि EWS कॅन्डिडेट असतील तर EWSचा संबंधच नाही, इकडे EWSचा उपयोग होत नाही, ती कॅटेगरी नाहीच आहे, कारण त्याबद्दल आरक्षण 10% जे मोदीजींनी दिलेलं नाहीच आहे, इकडे दिलेलं सांगितलेलं होतं, परंतु बऱ्याच वेळा कॉलेजांनी त्याला विरोध करून 10% आम्हाला सीट्स वाढवून द्या असं म्हटल्यामुळे EWS प्रायव्हेट कॉलेजमध्ये अवेलेबल नाही। परंतु ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे अशा लोकांना 50% फीज माफी होऊ शकते। 1,35,000 पासून ते 2,41,000 रुपये फी जनरल कॅन्डिडेटसाठी असते। OBC आणि EBC त्याला 8 लाखाच्या उत्पन्नाचं इन्कम सर्टिफिकेट जर 8 लाखाच्या खाली असेल तर त्यांना 50% फीज माफी याच्यामध्ये बसू शकते। NT1, 2, 3 आणि VJ आणि SBC या कॅन्डिडेटसाठी आपल्याला या ठिकाणी 10% फीज असते आणि SC आणि ST कॅन्डिडेटसाठी कसल्याही प्रकारची फी असत नाही। बऱ्याच वेळा खूप जणांचा याच्यावरती प्रश्न असतो की BAMSचं महाराष्ट्रामध्ये कट ऑफ काय जाईल, तर मी 100% मित्रांनो तुम्हाला सांगेल की महाराष्ट्रातलं BAMSचं कट ऑफ हे 325च्या आसपासच असेल, प्लस ऑर मायनस 10 मार्कांना वर किंवा खाली असेल। खूप वेळा आपल्या मनामध्ये खूप धाकधूक आहे, यावर्षी मेरिट वगैरे खाली जाईल किंवा वर जाईल असं बऱ्यापैकी बोललं जातं, परंतु BAMSसाठी त्याचा काही इम्पॅक्ट होणार नाही। खूप वेळा MBBSला सगळे विद्यार्थी ॲडमिशन घेतात आणि शिल्लकवरती विद्यार्थीच नसतात, त्यामुळं जर समजा पेपर कठीण गेला तर तो कट ऑफ खालीच येऊ शकतो। परंतु मधले विद्यार्थी MBBSचा कट ऑफ आणि BAMSचा BDSचा गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ हा खूपच हाय आहे, 500च्या वरती असतो आणि BAMSचा जो सेमी गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ आहे तो मात्र 325च्या आसपास असतो। म्हणजे दरम्यान 175 मार्काचा जो हा डिफरन्स आहे, ह्या डिफरन्समध्ये भरपूर सारे विद्यार्थी असतात आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या जर आपण बघायला गेलं तर दरम्यान महाराष्ट्रामध्ये टोटल सेमी गव्हर्नमेंट कॉलेज 55 आहेत आणि या ठिकाणी 3,610 एवढेच सीट्स आहेत। त्यामुळे 3610 सीट्स असतात आणि
175 एवढ्या मार्कवरती, प्रत्येक मार्कवरती दरम्यान 100 विद्यार्थी असतात आणि महाराष्ट्रामधले तर एक जवळपास 17-18 ते 20,000 विद्यार्थी या मेरिटमध्ये असतात. ह्या 20,000 विद्यार्थ्यापैकी कॅटेगरी वाईज 36 ते 10 विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घ्यायचं असतं. त्यामुळे कट ऑफ जो आहे तो कदाचित म्हणजे 10 मार्कांनी वरती जाईल किंवा 5 मार्कांनी खाली येईल असं मला वाटतंय. दुसरी गोष्ट अशी आहे की खूप वेळा BAMSचा चॉईस करताना खूप लोकांच्या डोक्यामध्ये असा पण एक प्रकार असतो की आपण ऑल इंडिया कोट्यामध्ये ॲडमिशन घेऊया. तर गव्हर्नमेंटचा जो ऑल इंडिया कोटा आहे AACCचा याच्यामध्ये मेरिट काही खाली येत नाही, दरम्यान तेवढंच असतं जेवढं गव्हर्नमेंटचं महाराष्ट्रातलं असतं ते. परंतु प्रायव्हेटचा जो गेल्या 2 वर्षापूर्वीपासून AACC म्हणजे जो ऑल इंडिया कोट्याचा असतो तो MCC थ्रू चालवला जात नाही. त्यामुळं बऱ्याच वेळा ते माहीत होत नाही, त्याला 50,000 रुपये फीज असते म्हणजे डिपॉझिट असतं. आणि त्या ठिकाणी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये महाराष्ट्रातल्या किंवा भारत देशातल्या कुठल्याही प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळतं, परंतु त्याच्यामध्ये फी माफी असत नाही, हे लक्षात घ्या. कॅटेगरी वाईज दरम्यान 2 लाखाच्या आसपास फीज असते. BAMSच्या ॲडमिशनच्या संदर्भात महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये काउन्सिलिंगमध्ये काही हेल्प पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला 100% मदत करण्याचा प्रयत्न करू. मॅनेजमेंटच्या कोट्याच्या संदर्भात MBBS BAMS BDSच्या संदर्भात काही ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये काही आम्ही क्वेरीज पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही 100% तुमचा जो टप्पा आहे हा पूर्ण करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आम्हाला संपर्क करा, आम्ही मॅनेजमेंटचं ॲडमिशनसुद्धा करून देऊ शकतो. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर दरम्यान या आमच्या व्हिडिओला लाईक करा. प्रायव्हेट कॉलेज BAMSचा यावर्षी महाराष्ट्रातली कट ऑफ जो आहे तो 325 सर्व कॅटेगरीला सुरक्षित स्कोअर आहे असं आपण म्हणू शकतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.